भरपूर लोकांना जेवण झालं की लगेच ढेकर येते। जेवण करताना जर ढेकर आली तर भरपूरशे लोक जेवण थांबवतात, कारण त्यांचा असा समज असतो की ढेकर येणे म्हणजे आपले पोट भरणे। तुम्हाला माहिती आहे का, जेवताना आपण काही प्रमाणात जेवणासोबत हवाही आत घेतो, मग जसजसं पोट भरत जातं तसतशी ती हवा वरती वरती येत जाते आणि ढेकर येते। त्यामुळे पोटात जी जागा हवेने व्यापली होती ती खाली होते आणि आपल्याला पोट हलकं वाटायला लागतं। ढेकर हे अन्नाचं पचन झालं किंवा पोट भरल्यामुळे येत नाही, तर जेवताना काही प्रमाणात जी हवा आत जाते ती बाहेर काढण्यासाठी ढेकर येते।